हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात आपण? आय होप सर्वजण आनंदित आहात, मजेत आहात आणि चांगल्या प्रकारे अभ्यास करत आहात. आपला जो आजचा व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 9वीचा युनिट 4 मधील 4.5 द लास्ट लेसन. हा जो लेसन आहे, या लेसनचं वॉर्मिंग अप, मार्जिन क्वेश्चन, त्याचबरोबर इंग्लिश वर्कशॉप यांची प्रश्न उत्तर आपण काय करणार आहोत तर ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. हा इयत्ता 9वीचा सगळ्यात शेवटचा चॅप्टर आहे 4.5. ओके, याचा सांगण्याचा उद्देश आहे की याच्या अगोदर जे काही युनिट 1, युनिट 2, युनिट 3, युनिट 4 आहे, या सर्व चॅप्टरवर्स मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते अपलोड केले आहेत. त्याचे प्रश्न उत्तरसुद्धा व्हिडिओ बनवले आहेत, ते सुद्धा अपलोड केले आहेत. त्याची लिंक जी आहे प्लेलिस्टची, ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. त्यावर जाऊन तुम्ही इयत्ता 9वीचे सर्व चॅप्टर्स आणि सर्व धडे तुम्ही काय करू शकता, बघू शकता. ओके, आणि महत्त्वाचं ग्रामरसाठी पण लिंक दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही इयत्ता 9वीचं महत्त्वाचं ग्रामरसुद्धा अभ्यासून घेऊ शकता. चला तर मग आता वेळ न गमावता सुरुवात करूया मग तर लास्ट लेसन या लेसनचं वॉर्मिंग अप, मार्जिन क्वेश्चन, त्याचबरोबर इंग्लिश वर्कशॉप यांची प्रश्न उत्तर समजून घ्यायला. तर लास्ट लेसन त्यातील वॉर्मिंग अप पासून सुरुवात करत आहोत. चिटचॅट म्हणजे आपसात तुम्हाला गप्पा गोष्टी करायच्या आहेत, तर त्यासाठी काही प्रश्न दिलेले आहेत. ते प्रश्न कुठले आहेत त्यातील पहिला प्रश्न बघा. आता याचे आन्सर वेगवेगळे असू शकतात प्रत्येकाचे. ओके, चिटचॅटमधील पहिला प्रश्न आहे, हाऊ वॉज धिस इयर फॉर यू? हे वर्ष तुमच्यासाठी कसं होतं? आन्सरमध्ये तुम्ही लिहू शकता, इट वॉज अ नाईस इयर फॉर मी. हे वर्ष खूप छान होतं माझ्यासाठी. आय लर्न मेनी थिंग्स इन दिस इयर. मी खूप नवीन गोष्टी यावर्षी शिकलो. आर यू हॅपी विथ वॉट यू कुड स्टडी दिस इयर? जे काही तुम्ही शिकला यावर्षी त्याबद्दल तुम्ही आनंदी आहात का? आन्सर, येस आय एम हॅपी विथ वॉट आय स्टडी इन दिस इयर. होय, मी निश्चितच आनंदी आहे जे काही मी यावर्षी शिकलो त्याबद्दल, किंवा मी जे काही अभ्यासलं त्याबद्दल. व्हॉट डीड यू मिस ऑर कुड नॉट डू? तुम्ही काय चुकलात किंवा तुम्ही काय कुठल्या गोष्टीला तुम्ही गमावलं किंवा मग कुठली गोष्ट तुमच्याकडून झाली नाही, ओके, किंवा तुम्ही करू शकले नाही. तर आय मिस अ ट्रिप टू वाघा बॉर्डर दिस इयर. यावर्षी मी वाघा बॉर्डरची ट्रिप मिस केली. आता यामध्ये वेगळ्या प्रकारचा आन्सर तुम्ही लिहू शकता. मी एक थोडक्यात एक नमुना दाखल आन्सर दिलेले आहेत. व्हॉट डू यू प्लॅन टू डू अबाउट द थिंग्स यू कुड नॉट डू स्टडी वेल? तुम्ही ज्या गोष्टी करू शकले नाही त्यासाठी तुम्ही काय प्लॅन केलेला आहे? ओके, तर मग आय प्लॅन टू लर्न जर्मन लँग्वेज दिस इयर बट आय कुड नॉट लर्न इट. मी ठरवलं होतं की मी योजना आखली होती की यावर्षी मी जर्मन लँग्वेज शिकेल, परंतु मी ती शिकू शकलो नाही. व्हॉट वॉज द बेस्ट मोमेंट फॉर यू दिस इयर? तुमच्यासाठी यावर्षीचा सगळ्यात बेस्ट मोमेंट किंवा छान असा प्रसंग कुठला होता, क्षण कुठला होता? तर टू व्हिजिट रायगड विथ माय फॅमिली इज द बेस्ट मोमेंट दिस इयर. माझ्या फॅमिलीसोबत ज्यावेळेस मी रायगडला गेलो तो माझ्यासाठी काय होतं तर बेस्ट मोमेंट किंवा मग चांगला असा सर्वात महत्त्वाचा क्षण होता या वर्षातला. त्यानंतर आपण येतो ग्रोईंग सेंटेन्सेसकडे. ग्रोईंग सेंटेन्सेस हा वॉर्मिंग अपचा पार्ट आहे. बघा, फॉर्म पेअर्स ग्रुप बनवायचे आहेत आणि राईट 2 सेंटेन्सेस ऑफ 2 वर्ड्स इच. 2 मुलांचे ग्रुप बनवा आणि 2 वर्ड्सचे 2 सेंटेन्स लिहा. जसं सिट डाऊन, कीप क्वाईट, गेट आऊट, कम इन. ओके, आता 2च वर्ड यामध्ये आहे प्रत्येक सेंटेन्सेसमध्ये, ते एक्झाम्पल्स आहेत. आता 3 मुलांचा ग्रुप बनवायचा आहे आणि 3 सेंटेन्स लिहायचे, 3 वर्ड्स असलेले. ओके, प्लीज हेल्प मी, ओपन द डोअर, ओपन युअर टिफिन, यू कॅन विन. ओके, अशा प्रकारे. ओके, क्लोज द विंडो, अशा प्रकारे ते एक्झाम्पल्स तुम्ही लिहू शकता. तुम्ही वेगळ्या प्रकारचे सेंटेन्सेसही यामध्ये टाकू शकता. फॉर्म ग्रुप्स ऑफ 4. 4 मुलांचा ग्रुप बनवायचा आहे आणि 4 सेंटेन्सेस तुम्हाला लिहायचे, 4 वर्ड्स त्यामध्ये येतील. आय लाईक कोल्ड कॉफी, माय मदर कुक्स वेल, कम्प्लीट युअर नोटबुक नाव, इज इट युअर फोन, आय कॅन हेल्प यू. त्यानंतर यू मस्ट कम टू स्कूल, यू मस्ट गो देअर. ओके, हे एक्झाम्पल्स तुम्ही घेऊ शकता. कंटिन्यू टू राईट ॲज मेनी सेंटेन्सेस ॲज द नंबर ऑफ स्टुडंट्स इन द ग्रुप टिल यू रीच द नंबर 10. 10 नंबरपर्यंत पोहोचतर अशा प्रकारे सेंटेन्स तुम्हाला बनवायचे आहेत. आफ्टर दॅट म्हणजे सेम थिंग आहे. आफ्टर दॅट गो ऑन फॉर्मिंग बिगर ग्रुप्स अँड रायटिंग सेंटेन्सेस विथ ॲज मेनी वर्ड्स ॲज द नंबर ऑफ स्टुडंट्स इन द ग्रुप. आणि पुन्हा ग्रुपमध्ये नंबर वाढवत जायचे आणि मोठमोठे सेंटेन्सेस तुम्हाला बनवत जायचे आहेत. आता 10पर्यंत मी ते तुम्हाला दिले आहेत बघा. 5 वर्ड सेंटेन्स आहे, कॅन यू कम हिअर टुडे. 6 वर्ड सेंटेन्स आहे, सचिन वर्क्स हार्ड फॉर हिज फ्युचर. 7 वर्ड सेंटेन्स, यू आर फ्री टू चूज युअर करियर. 8 वर्ड सेंटेन्स आहे, ही गेव मी धिस गिफ्ट ऑन माय बर्थडे. 9 वर्ड सेंटेन्स आहे, माय फादर करेक्ट्स मी वेन आय मेक अ मिस्टेक. 10 वर्ड सेंटेन्स आहे, यू शूड फॉलो द रूल्स
अँड रेग्युलेशन ऑफ आवर सोसायटी. राईट द सेंटेन्सेस इन बिग लेटर्स ऑन चार्ट पेपर अँड डिस्प्ले इट इन द क्लासरूम. आता तुम्हाला काय करायचं आहे तर हे जे काही सेंटेन्सेस तुम्हाला काय करायचे, मोठ्या अक्षरामध्ये चार्ट पेपरवर लिहायचे आणि ते क्लासरूममध्ये तुम्हाला दाखवायचं. आता ही तुमची ओन ॲक्टिव्हिटी आहे, ही तुम्ही स्वतः करायची असणार आहे. आता आपण बोलत आहोत मार्जिन क्वेश्चनकडे. आता मार्जिन क्वेश्चन्स कुठे असतात तर चॅप्टरच्या ते जे की शब्दार्थ दिले असतात न्यू वर्ड्स, तिथे आपल्याला हे मार्जिन क्वेश्चन दिसून येतील. मार्जिन क्वेश्चनमधील पहिला प्रश्न आहे, हू इज मिस्टर हॅमल. मिस्टर हॅमल कोण आहेत. मिस्टर हॅमल इज अ टीचर इन फ्रान्स स्कूल. जो फ्रान्स नावाचा एक छोटा मुलगा आहे त्याच्या शाळेमध्ये ते शिक्षक आहेत. गेस द फॉलोइंग. इन व्हॉट रिजन डज द स्टोरी टेक प्लेस. कुठल्या रिजनमध्ये, कुठल्या प्रदेशात ही स्टोरी, ही गोष्ट घडली. तर आन्सरमध्ये तुम्ही शकता बघा, द स्टोरी टेक प्लेस इन ॲल्सेस अँड लोरिन. ॲल्सेस आणि लोरिन प्रांतामध्ये ही घटना किंवा ही स्टोरी घडलेली आहे. व्हॉट टाईम पिरियड डज द स्टोरी टेक प्लेस. कुठल्या काळामध्ये स्टोरी घडली तर ड्युरिंग द फ्रान्स प्रशियन वॉर 1870-1871. 1870-71 जे की फ्रान्स प्रशियन वॉर झालं त्या दरम्यान ही स्टोरी घडली आहे. पुढचा प्रश्न आहे, व्हॉट इज इट लाईक वेन युअर स्कूल बिगिन्स. टेल इट इन शॉर्टली. थोडक्यात सांगायचं की तुमची शाळा जेव्हा सुरू होते त्यावेळेस ती कशी सुरू होते किंवा काय वातावरण असतं थोडक्यामध्ये. वेन द स्कूल बिगिन्स देअर वॉज अ ग्रेट बसल विच कुड बी हर्ड आउट इन द स्ट्रीट. खूप बडबड गोंधळ असते ज्यावेळेस स्कूल सुरू होते. ओके. आणि त्याचा आवाज जवळपास स्ट्रीटवर म्हणजे रस्त्यांवर येतो. द ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ डेस्क लेसन रिपीटेड इन युनिसन व्हेरी लाऊड अँड द टीचर ग्रेट रूलर रॅपिंग ऑन द टेबल. आणि शिक्षकाचे जे काही रूलर्स असतील, पट्टे असतील, ते काय होतात तर टेबलावर वाजत असतात. ओके. आणि मुलांचा आवाज जो आहे तो स्ट्रीटपर्यंत येत असतो. किंवा मग द ओपनिंग अँड क्लोजिंग ऑफ डेस्क, आणि जे डेस्कमध्ये ओपन करता क्लोज करता बसतात बेंचेसवर, तर त्याचा आवाज काय तर डेस्कपर्यंत कशापर्यंत रस्त्यापर्यंत येतो. अशा प्रकारचं वातावरण शाळेमध्ये असतं. पुढचा जो प्रश्न आहे फोर्थ, तो आहे व्हाय इज द आयर्न रूलर सेड टू बी द टेरिबल. जी काही आयर्न रूलर आहे म्हणजे पट्टी आहे, लोखंडी पट्टी, तिला टेरिबल खतरनाक का म्हणत होते. द आयर्न रूलर इज सेड टू बी टेरिबल. जी लोखंडी जी काही पट्टी होती तिला सगळे टेरिबल खतरनाक म्हणत होते. कारण बिकॉज मिस्टर हॅमल हिट द स्टुडंट्स विथ दिस रूलर. कारण मिस्टर हॅमल जे होते त्या पट्टीच्या साहाय्याने मुलांना काय करत होते तर मारत होते. पुढचा जो प्रश्न आहे, हू इज नॅरेटिंग द स्टोरी. ही स्टोरी कोण नॅरेट करत आहे, कोण कथन करत आहे ही स्टोरी. तर आन्सरमध्ये तुम्ही लिहू शकता बघा, लिटल फ्रान्स इज द नॅरेटर ऑफ द स्टोरी. जो लहान फ्रान्स आहे तो काय करतो तर ही स्टोरी नॅरेट करत आहे, कथन करत आहे. पुढचा प्रश्न आहे, हाऊ डीड मिस्टर हॅमल ड्रेस अप ऑन स्पेशल ओकेजन्स. काही खास प्रसंगी मिस्टर हॅमल हे कशा प्रकारचा पोशाख घालत होते. ऑन स्पेशल ओकेजन्स, काही खास प्रसंगी. मिस्टर हॅमल ड्रेस्ड अप इन हिज ब्युटिफुल ग्रीन कोट. ते ग्रीन कोट परिधान करायचे. फ्रिल शर्ट, ज्यावर काही नक्षीकाम केलं असतील अशा प्रकारचे फ्रिल शर्ट. अँड अ लिटल ब्लॅक एम्ब्रॉयडर्ड सिल्क कॅप. आणि नक्षीकाम केलेली एक ब्लॅक एम्ब्रॉयडर शिवलेली अशा प्रकारची काय करायचे तर सिल्क कॅप ते घालत होते. ओके. अशा प्रकारचे आन्सर तुम्ही लिहू शकता. फ्रिल म्हणजे झालर असलेला शर्ट ते वेअर करायचे. थिंक अँड आन्सर. इज द स्कूल क्लोजिंग डाऊन. शाळा बंद होत आहे का. नो, द स्कूल इज नॉट क्लोजिंग डाऊन वेअर ॲज अ जर्मन टीचर इज गोइंग टू टेक द प्लेस ऑफ मिस्टर हॅमल हू टीचर्स फ्रेंच इन दॅट स्कूल. नाही, शाळा बंद होत नाही आहे. फक्त काय होत आहे तर जर्मन टीचर्स येत आहेत कोणाच्या जागेवर, मिस्टर हॅमल यांच्या जागेवर. कारण मिस्टर हॅमल जे ते काय शिकवायचे, फ्रेंच लँग्वेज शिकवत होते. त्यामुळे त्यांच्या जागेवर आता नवीन टीचर नव्हता, जर्मन टीचर. शाळा बंद होणार नव्हत्या. वाय इज इट द लास्ट लेसन. तो लास्ट लेसन का बरं आहे. आन्सर. अन ऑर्डर हॅड come from Berlin to teach only German in the schools of Alsace and Lorraine. एक बर्लिनहून एक ऑर्डर आलेली आहे, त्यानुसार शाळेमध्ये फक्त काय शिकवले जावं, जर्मन ही लँग्वेज शिकवली जावी. कुठे, ॲल्सिस आणि लोरिन या भागामध्ये. मिस्टर हॅमल यूज टू टीच फ्रेंच देअर. आणि मिस्टर हॅमल जे आहे ते तिथे काय शिकवायचे, फ्रेंच लँग्वेज शिकवत होते. बाय ऑर्डर अ न्यू जर्मन टीचर वॉज सपोज्ड टू कम नेक्स्ट डे. आणि जी ऑर्डरनुसार नवीन जो जर्मन टीचर आहे तो उद्याच येणार होता. टू टीच जर्मन इन दॅट स्कूल. जर्मन ही लँग्वेज शिकवायला त्या शाळेमध्ये.
इट वॉज द लास्ट लेसन ऑफ फ्रेंच अँड द फ्रेंच टीचर. तो फ्रेंच लँग्वेजचा शेवटचा तास होता किंवा मग फ्रेंच टीचरचा तो शेवटचा तास होता. व्हॉट सब्जेक्ट्स डज फ्रान्स स्टडी इन स्कूल. फ्रान्सने कुठले विषय फ्रान्स जो आहे तो कुठल्या प्रकारचे विषय शिकत होता शाळेमध्ये, शिकतो आहे शाळेमध्ये. फ्रान्स स्टडीज ग्रामर, फ्रेंच अँड हिस्ट्री ऑफ द सेंट्स इन स्कूल. तो ग्रामर शिकत आहे, फ्रेंच शिकत आहे आणि हिस्ट्री आहे संतांची ती ते शिकत आहे. वाय वर द ओल्ड मॅन ऑफ द विलेज अटेंडिंग स्कूल दॅट डे. जे काही वृद्ध लोक होते, वयस्कर लोक होते, त्या दिवशी गावातील जे काही वृद्ध लोक आहेत, वयस्कर लोक आहेत, ते शाळेमध्ये का हजर होते. तर आन्सर तुम्ही लिहू शकता बघा. द ओल्ड मॅन ऑफ द विलेज, वयस्कर लोक गावातील, वर अटेंडिंग द स्कूल, शाळेमध्ये ते हजर होते. दॅट डे, त्या दिवशी. हू हॅड नेवर गॉन टू स्कूल इन देअर लाईफ, जे कधीही शाळेमध्ये गेले नव्हते परंतु ते त्या दिवशी शाळेमध्ये हजर होते. दे ऑल्सो वॉन्टेड टू थँक मिस्टर हॅमल फॉर हिज सेल्फलेस सर्व्हिस ऑफ 40 years. त्यांना काय करायचे होते तर मिस्टर हॅमल यांचे आभार मानायचे होते की त्यांनी इतकं सेल्फलेस म्हणजे कुठल्या प्रकारच्या स्वार्थाशिवाय मागील 40 वर्षापासून ते तिथे शिकवत होते, तर त्याचे आभार व्यक्त करण्यासाठी त्यांना तिथे जायचं होतं. अँड शो द रिस्पेक्ट फॉर देअर कंट्री विच डिड नॉट बिलॉंग टू देम नाव. आणि त्यांना काय करायचं होतं तर एक आदर दाखवायचा होता त्यांच्या कंट्रीबद्दल की जी कंट्री आता त्यांची राहिली नव्हती. सो दे वर अटेंडिंग द स्कूल दॅट डे. त्यामुळे त्या दिवशी ते शाळेमध्ये हजर होते. वाय डिड मिस्टर हॅमल नॉट स्कॉल्ड फ्रान्स. ओके, फ्रान्सवर मिस्टर हॅमल फ्रान्सवर का बरं रागवले नाहीत. फ्रान्स वॉज फिलिंग गिल्टी फॉर नॉट लर्निंग फ्रेंच प्रॉपरली इवन दो ही हॅड अ गुड चान्स टू लर्न. फ्रान्सला खूप वाईट वाटत होतं की तो फ्रेंच ही जी लँग्वेज आहे ती त्याला चांगल्या प्रकारे शिकला तो नव्हता. त्याला संधी होती चांगल्या प्रकारे काय करायची तर लँग्वेज ती शिकण्याची, परंतु तो शिकला नव्हता. त्यामुळे त्याला खूप वाईट वाटत होतं किंवा तर एक गुन्हेगाराची भावना त्याच्यामध्ये आली होती. ही ऑल्सो न्यू दॅट इट वॉज नॉट हिज फॉल्ट. त्याला माहिती होतं की त्यांना माहिती होतं की त्याची चुकी नाही आहे. वेअर ॲज हिज पॅरेंट्स वर ऑल्सो रिस्पॉन्सिबल फॉर द सेम. सो मिस्टर हॅमल डिड नॉट स्कॉल्ड फ्रेंच. त्याचे वडील जे आहेत, आई वडील, ते सुद्धा काय तर यासाठी कारणीभूत आहेत. त्यामुळे मिस्टर हॅमल डिड नॉट स्कॉल्ड फ्रान्स. त्यामुळे मिस्टर हॅमल हे फ्रान्सवर रागवले नाही किंवा मग ओरडले नाही. अकॉर्डिंग टू मिस्टर हॅमल, हू आर द पीपल दॅट डिड नॉट टेक एज्युकेशन सिरियसली. मिस्टर हॅमल यांच्यामध्ये कोणत्या लोकांनी शिक्षण जे आहे ते गांभीर्याने घेतले नाही. व्हॉट एक्झाम्पल्स डज ही गिव्ह टू सपोर्ट हिज व्ह्यूज. आणि त्यांचं हे मत पटवण्यासाठी किंवा मांडण्यासाठी त्यांनी कोणती उदाहरणं दिलीत. ओके, अकॉर्डिंग टू मिस्टर हॅमल यांच्या मते द पीपल ऑफ ॲल्सेस डिड नॉट टेक एज्युकेशन सिरियसली. त्यांच्या मते जे लोक आहेत ॲल्सेसचे, त्यांनी काय केलं तर एज्युकेशन हे सिरियसली घेतलेलं नाही आहे किंवा गांभीर्याने घेतलं नाही. ही गेव द एक्झाम्पल ऑफ फ्रान्स पॅरेंट्स. त्यांनी कशाचं एक्झाम्पल दिलं तर फ्रान्सच्या आईवडिलांचं उदाहरण दिलं. हू वॉन्टेड फ्रान्स टू वर्क ऑन अ फार्म. ज्यांना वाटत होतं की त्यांच्या मुलांनी काय करावं तर शेतीमध्ये काम करावं. ऑर ॲट द मिल किंवा मग कारखान्यात काम करावं, मिलमध्ये काम करावं. इन्स्टेड ऑफ गोईंग टू स्कूल अँड लर्न. शाळेत जाण्याऐवजी किंवा मग काही शिकण्याऐवजी, अशी त्या फ्रान्सच्या आईवडिलांची भूमिका होती. वाय डज फ्रान्स अंडरस्टँड हिज लेसन वेल. आता फ्रान्सला त्याचा म्हणजे त्या शिक्षकाचा त्या दिवशीचा धडा तो नीट का समजला. बिंग द लास्ट लेसन ऑफ फ्रान्स वॉज सिरियस. शेवटचा तास होता कशाचा, फ्रेंच लँग्वेजचा. त्यामुळे फ्रान्स जो होता तो सिरियस होता. ओके, एकदम गांभीर्याने तो ऐकत होता थोडक्यात. ही हर्ड इट मोर केअरफुली दॅट डे. आणि खूप काळजीपूर्वक त्या गोष्टी त्या दिवशी तो फ्रेंचचा जो तास आहे तो ऐकत होता, फ्रेंच लँग्वेजचा. ही ऑल्सो रिअलाइज दॅट मिस्टर हॅमर वॉज टीचिंग पेशंटली ॲज इफ ही वॉन्टेड टू गिव्ह एव्हरीथिंग ही न्यू बिफोर गोईंग अवे. त्या दिवशी त्याला असं रिअलाईज झालं, त्याला असं कळालं की मिस्टर हॅमल जे आहे ते कसे एकदम पेशंटली, खूप संयमाने ते शिकवत आहेत. ॲज इफ ही वॉन्टेड टू गिव्ह एव्हरीथिंग ही न्यू. जसं की त्यांना जे काही त्यांच्याकडे त्यांना माहिती आहे त्यांना ते त्या दिवशी सर्व सांगायचं आहे बिफोर गोईंग अवे, जाण्यापूर्वी. सो फ्रान्स अंडरस्टँड हिज लेसन वेल. त्यामुळे त्यांना म्हणजे फ्रान्सला तो जो लेसन आहे मिस्टर हॅमलचा त्या दिवशी त्याला चांगला समजला होता. with the coming of the Prussians, will language be the only thing that will change? What other changes may take place? ओके, त्याचा अर्थ होतो की विथ द कमिंग ऑफ प्रशियन लोकांच्या आगमनामुळे विल लँग्वेज बी ओनली थिंग दॅट विल चेंज. यांच्या प्रशियन लोकांच्या आगमनामुळे फक्त भाषा हीच एक गोष्ट बदलेल का. व्हॉट अदर चेंजेस मे टेक प्लेस. कोणते दुसरे बदल घडून येतील. तर याचा आन्सर तुम्ही लिहू शकता बघा. विथ द कमिंग ऑफ प्रशियन नॉट ओनली लँग्वेज बट ऑल्सो द होल लाईफ ऑफ पीपल ऑफ फ्रान्स विल बी
चेंज बिकॉज दे विल बी बाउंड बाय जर्मन लॉज. आता जे की प्रशियन लोक आहेत त्यांच्या आगमनाने फक्त लँग्वेजच बदलणार नाही किंवा लँग्वेजवर परिणाम होणार नाही, तर जे सर्व लोक आहेत फ्रान्सचे त्यांच्या आयुष्यामध्ये बदल होणार होता. बिकॉज कारण दे विल बी बाउंड बाय जर्मन लॉज, कारण हे जे येणारे प्रशियन लोक होते ते कशाने बांधलेले होते, तर जर्मन लॉजने ते बांधलेले होते. दे विल नॉट गेट देअर फंडामेंटल राईट्स, त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळाले नव्हते, त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार मिळणार नाहीत. दे विल नॉट म्हणजे कोणाला, या फ्रान्सच्या लोकांना कुठल्या प्रकारचे मूलभूत अधिकार मिळणार नाहीत. दे विल हॅव टू ऑबी देअर ऑर्डर्स अँड लाईव्ह लाईक स्लेव, त्यांना या प्रशियन लोकांच्या ऑर्डर्स ऐकाव्या लागतील, आज्ञा ऐकाव्या लागतील आणि एक गुलामाचं जीवन त्यांना जगावं लागेल. दे विल स्क्वीज मनी आउट ऑफ देम अँड लिव्ह देम फायनान्शियली बॅकरप्ट, ते काय करतील, त्यांचे पैसे हिसकून घेतील आणि त्यांना काय करतील तर गरीब करून टाकतील. वेअर डज मिस्टर हॅमल लाईव्ह, हू लाईव्ड विथ देम, मिस्टर हॅमल कुठे राहतात आणि कोण त्याच्यासोबत राहत होतं. मिस्टर हॅमल लिव्ड अबोव द स्कूल रूम, ते शाळेच्या वरती राहत होते. ही सिस्टर लिव्ड विथ हिम, त्यांची बहीण त्याच्यासोबत राहत होती. गेस वाय मिस्टर हॅमल वॉज लिव्हिंग द कंट्री, गेस करा की मिस्टर हॅमल हे का बरं देश सोडत होते. मिस्टर हॅमल वॉज एक्स्ट्रीमली पॅट्रोटिक टुवर्ड्स फ्रान्स अँड हॅड अ डीप लव फॉर द फ्रेंच लँग्वेज, मिस्टर हॅमल्स हे खूप देशभक्त होते, त्यांच्या फ्रान्सबद्दल म्हणजे देशाबद्दल त्यांना खूप प्रेम होतं. अँड हॅड अ डीप लव फॉर द फ्रेंच लँग्वेज, आणि त्यांचं फ्रेंच भाषेवर खूप प्रेम होतं. द प्रशियन्स हॅड टेकन ओव्हर अल्सेस अँड लोरिन, जे प्रशियन लोक आहेत दे हॅड द प्रशियन्स हॅड टेकन ओव्हर अल्सेस अँड लोरिन, प्रशियन लोकांनी काय केलं होतं तर अल्सेस आणि लोरिन हा प्रांत जिंकला होता किंवा त्यांच्या आधिपत्याखाली तो आला होता. ही माईट बी लिव्हिंग द कंट्री ॲज ही डिड नॉट वॉन्ट टू लिव्ह अंडर द प्रशियन्स, ते जे काही आहे देश सोडणार होते कारण ही डिड नॉट वॉन्ट टू लाईव्ह अंडर द प्रशियन्स, कारण त्यांना प्रशियन्सच्या अंडरखाली राहायचं नव्हतं. प्रशियन जे लोक आहेत त्यांच्या रूलच्या त्यांच्या नियमांच्या आधिपत्याखाली त्यांना राहायचं नव्हतं. वेअर इवन टीचिंग द फ्रेंच लँग्वेज वॉज प्रोहिबिटेड, जिथे फ्रेंच लँग्वेज शिकवणंच काय झालं होतं तर बंदीमध्ये आली होती, त्यामुळे त्यांना तिथे राहायला इंटरेस्ट नव्हतं, त्यांना तिथे राहायला आवडत नव्हतं. मार्जिन क्वेश्चनमधले शेवटचा प्रश्न आहे बघा. वाय डज द ऑथर से आय नेवर सॉ हिम लुक सो टॉल, ते मला कधी एवढे महान भासले नाहीत असं लेखक का म्हणतात. इथे ऑथर जो आहे तो असं इथे का म्हणत आहे की जे काही लेखक ते जे आहेत ते मला कधी एवढे महान भासले नाही, कोण, मिस्टर हॅमल. तर आन्सरमध्ये तुम्ही लिहू शकता बघा. द ऑथर वॉज ऑलवेज अफ्रेड ऑफ हिज फ्रेंच टीचर मिस्टर हॅमल, जे ऑथर आहे लेखक जे आहेत ते काय होतं, लेखक जो होता किंवा लेखक जे आहेत ते काय होतं ते तर घाबरत होते त्यांच्या फ्रेंच टीचरला मिस्टर हॅमलला. ही ऑल्सो डिड नॉट अंडरस्टँड व्हॉट ही टॉट, आणि त्याला हे समजत नव्हतं की ते काय शिकवत होते. बट ऑन द लास्ट डे ऑफ हिज लेक्चर, परंतु त्याच्या शेवटच्या शिकवणीच्या दिवशी, द नॅरेटर अंडरस्टूड अँड रिमेंबर्ड दॅट लास्ट लेसन, परंतु त्या शेवटच्या शिकवणीच्या दिवशी द नॅरेटर जे आहे त्यांना सगळं काही समजलं आणि सगळं काही त्यांच्या लक्षात आलं की जे त्या लास्ट लेसनमध्ये त्यांनी शिकवलं होतं मिस्टर हॅमल यांनी, कोणाला, ऑथरला. ही ऑल्सो डेव्हलप्ड रिस्पेक्ट अँड लव फॉर मिस्टर हॅमल सीइंग हिज पॅट्रोटिझम, आणि ते खूप आदर करत होते, जो काही ऑथर आहे तो खूप आदर करत होता त्या, आणि खूप प्रेम करायचा तो मिस्टर हॅमलवर त्यांचं पॅट्रोटिझम म्हणजे त्यांचं देशभक्ती बघून. सो ही सेज आय नेवर सॉ हिम लुक सो टॉल, त्यामुळे तो असं म्हणतोय की ते मला इतके कधी महान भासले नव्हते. आता आपण वळतो आहोत इंग्लिश वर्कशॉपकडे. इंग्लिश वर्कशॉपमधील पहिला प्रश्न आहे, फाइंड द मिनिंग ऑफ फॉलोइंग वर्ड्स फ्रॉम अ गुड डिक्शनरी. चांगल्या डिक्शनरीमध्ये तुम्हाला खाली दिलेल्या शब्दांचे अर्थ तुम्हाला शोधायचे आहेत. आन्सर मी ते डिरेक्टली दिलेले आहेत बघा. सॉमिलचा अर्थ होतो अ फॅक्टरी वेअर वूड इज कट विथ मशिनरी. सॉमिल म्हणजे अशा प्रकारची फॅक्टरी, अशा प्रकारचा कारखाना की जिथे काय केलं जातं तर लाकडं जी आहेत ती कट होतात, कशाच्या साह्याने, मशिनरीच्या साह्याने. प्रशियन म्हणजे काय तर जर्मन इनहॅबिटंट ऑफ प्रशिया. जर्मन जे आहेत इनहॅबिटंट रहिवासी प्रशियाचे, त्यांना आपण प्रशियन असं म्हणतो. ॲप्रेंटाईस म्हणजे अ पर्सन हू लर्न सम स्किल नीडेड इन हिज जॉब. ॲप्रेंटाईस म्हणजे आपण त्याला म्हणतो की असा व्यक्ती की जो काय करतो आहे, एखादं स्किल शिकत आहे एखाद्या जॉबमध्ये. ओके, सम स्किल नीडेड इन हिज जॉब, स्किल शिकणं एखाद्या जॉबमध्ये, त्याला आपण ॲप्रेंटाईस असं म्हणतो. नायसन्स म्हणजेच त्याला आपण म्हणतो थोडक्यामध्ये उपद्रव, वैताग आणणं. अनॉयन्स ज्याला आपण म्हणता येईल, त्रास होणं खूप. क्रँकीचा अर्थ होतो इरिटेट. क्रँकी म्हणजे विक्षिप्त, तापट किंवा मग संतप्त, त्याला इरिटेटसुद्धा म्हणू शकतो आपण. होल्ड फास्ट टू समथिंग,
याचा अर्थ होईल टू पोजेस समथिंग फर्मली डिस्पाईट ऑफ मेनी डिफिकल्टीज. कुठलीही गोष्ट स्वतःकडे ठेवणे कितीही डिफिकल्टीज आल्यात तरीही, त्याला आपण होल्ड फास्ट टू समथिंग असे म्हणतो. ॲट वन स्ट्रोक विथ सिंगल इमिजिएट ॲक्शन. ओके, लगेच केलेल्या ॲक्शनला आपण ॲट वन स्ट्रोक असं सुद्धा म्हणतो. माईट म्हणजे स्ट्रेंथ, माईट म्हणजे ताकद किंवा मग स्ट्रेंथ म्हणजे ताकद, आपण असा त्याचा अर्थ घेणार आहोत. लिस्ट द पीपल अँड देअर ऑक्युपेशन्स मेन्शन इन द स्टोरी. आता या स्टोरीमध्ये जे काही लोक दाखवले आहेत ती लोकांचे नावं काय आणि त्यांचे ऑक्युपेशन, त्यांचा व्यवसाय काय होतं त्याबद्दल लिहायचं आहे. जसं लिटल फ्रान्स हा कोण होता? स्टुडंट होता, नॅरेटर होता. मिस्टर हॅमल टीचर होते. वॉचर म्हणजे ब्लॅकस्मिथ होते, ते लोहार. क्लासमेट्स हे विद्यार्थी त्याच्या क्लासमध्ये शिकणारे. प्रशियन्स हे सोल्जर्स होते. ओके, अशा प्रकारे. फाइंड 5 वर्ड्स एंडिंग विथ ING. 5 वर्ड्स तुम्हाला शोधायचे या चॅप्टरमध्ये की ज्यांची शेवट INGने झालेला आहे, आणि असे 5 वर्ड तुम्हाला शोधायचे आहे की ज्यांची एंडिंग ही ईडने झालेली आहे या लेसनमध्ये. तर वर्ड्स जे INGने शेवट होतो त्यांचा मॉर्निंग, स्कॉल्डिंग, रनिंग, चिर्पिंग, रीडिंग, स्पेंडिंग, मेकिंग, क्लोजिंग, ओपनिंग, वॉकिंग, बिगिनिंग हे शब्द आहेत. आणि ईडीने एंड होणारे शब्द कुठले? तर स्टार्टेड, पास्ट, हरीड, हॅपन, कॉल्ड हे शब्द आहेत. फाइंड 5 एक्झाम्पल्स ऑफ कॉमनली यूज पास्ट पार्टिसिपल फ्रॉम द स्टोरी. फॉर एक्झाम्पल सेड, लर्न. कुठले 5 असे कॉमनली यूज पास्ट पार्टिसिपल्स तुम्हाला लिहायचे जे स्टोरीमध्ये वापरले जातात. एक्झाम्पल दिलं बघा, सेड आणि लर्न. तर यामध्ये आहे सॉ, गॉट, वोर, पुट, न्यू, वोर हे काही कॉमनली यूज पास्ट पार्टिसिपल्स आपल्याला सांगता येतील. प्रश्न क्रमांक 5 आहे, व्हॉट इज द मिनिंग ऑफ फॉलोइंग वर्ड्स अँड फ्रेजेस इन द पॅसेज. खाली जे काही वर्ड्स दिलेले आहेत त्यांचा मिनिंग तुम्हाला सांगायचा आहे किंवा मग त्याचा अर्थ तुम्हाला, त्या फ्रेजचा अर्थ तुम्हाला सांगायचा आहे. चूज द करेक्ट अल्टरनेटिव्स. काही त्याचे ऑप्शन्स दिले त्यापैकी तुम्हाला चूज करायचे आहे. आन्सर जे असतील ते रेड शाईमध्ये दिलेले आहेत बघा. पहिला प्रश्न आहे, डॉट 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 वॉज इन ग्रेट ड्रेड ऑफ. त्याचा अर्थ होतो वॉज अफ्रेड ऑफ म्हणजे भीतीने. ओके, वॉज इन ग्रेट ड्रेड ऑफ म्हणजेच वॉज अफ्रेड ऑफ. ओके. बी आहे, डिड नॉट नो द फर्स्ट वर्ड अबाउट देम. याचा अर्थ आहे की याचा आन्सर असणार आहे फर्स्ट. ते म्हणजे डिड नॉट नो एनिथिंग अबाउट देम, त्यांच्याबद्दल काही माहिती नव्हती असं त्याचा अर्थ होतो आहे. टेरिबल आयर्न रुलर. ओके, तर याचा आन्सर असणार आहे 4. रुलर विथ विच द मास्टर हिट द स्टुडंट हार्ट. अशी रुलर की ज्याच्या साहाय्याने शिक्षक जे असतील ते काय करतात, मुलांना खूप मारतात. डी, गॉट अ लिटल ओव्हर माय फ्राईट. तर याचा अर्थ होतो की गॉट लेस फ्रायटन, खूप कमी घाबरलेला. व्हॉट अ थंडर क्लॅप दीज वर्ड्स वर टू मी. याचा आन्सर असणार आहे द वर्ड केम ॲज अ शॉक. पुढचा आहे एफ, शी पुट ऑफ लर्निंग टुमॉरो. याचा अर्थ होतो शी कॅन्सल टुमॉरोज लर्निंग. पुट ऑफ मीन्स कॅन्सल. पुढचा आहे क्वेश्चन नंबर 6, तो म्हणजे फिल इन द फॉलोइंग ब्लँक्स युजिंग प्रॉपर वर्ड्स फ्रॉम हू, वेन, व्हॉट, हाऊ अँड वाय. हू, वेन, व्हॉट, हाऊ आणि वाय यापैकी योग्य शब्द तुम्हाला इथे भरायचे त्या रिकामी जागी. आन्सर मी डिरेक्टली दिलेले आहेत तरी पण बघा. शी स्टार्टेड जम्पिंग फॉर जॉय डॉट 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 शी हर्ड द न्यूज. शी स्टार्टेड जम्पिंग फॉर जॉय वेन शी हर्ड द न्यूज. जेव्हा तिला न्यूज माहिती झाली त्यावेळेस ती उड्या मारायला लागली होती आनंदाने. यू मस्ट टेल डॉट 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 आय मस्ट नॉट डू इट. यू मस्ट टेल वाय आय मस्ट नॉट डू इट. वाय इथे असणार आहे. द पर्सन डॉट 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 इज मेकिंग द स्पीच इज माय फ्रेंड. द पर्सन हू इज मेकिंग द स्पीच इज माय फ्रेंड. हू इथेचा आन्सर असणार आहे. दे वंडर्ड डॉट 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 हॅड हॅपन टू हिम. व्हॉट हॅड हॅपन टू हिम. त्यांना आश्चर्य वाटलं की त्याला काय झालं होतं. यू मस्ट शो मी डॉट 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 टू मिक्स द सोल्युशन. यू मस्ट शो मी हाऊ टू मिक्स द सोल्युशन्स. एफ, I will tell you dot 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 it is time to leave. I will tell you when it is time to leave. When त्याचा आन्सर असणार आहे. आता पुढचा प्रश्न आहे तुम्हाला, राईट अ लेटर टू थँक्स युअर इंग्लिश टीचर. तुमच्या इंग्लिश टीचरचे आभार मानण्यासाठी तुम्हाला एक पत्र लिहायचं आहे. थँक हिम फॉर एव्हरीथिंग दॅट शी डिड फॉर यू. आणि तुम्हाला आभार मानायची की जे काही त्या शिक्षकाने तुमच्यासाठी केलं, ती शिक्षक असेल किंवा तो शिक्षक असेल, जे काही काम त्या शिक्षकाने केलेलं आहे तुमच्यासाठी त्याचे तुम्हाला आभार मानायचे आहे. आन्सरमध्ये जसं आपलं हे बघा, लेटर रायटिंगवर मी स्पेशली व्हिडिओ बनवला आहे, त्यावर जाऊन तुम्ही लेटर रायटिंग चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा मग जी प्लेलिस्ट आहे ग्रामरची त्यामध्ये तुम्हाला ती मिळून जाईल.
आन्सरमध्ये लिहिताना तुम्हाला काय करायचं आहे बघा, 16 समर्थनगर MG रोड औरंगाबाद 431005. आता हा जो ॲड्रेस आहे हा सेंटरचा ॲड्रेस म्हणजे तुमचा ॲड्रेस आहे. ओके. त्यानंतर असणार आहे 15 मे 2000. आता ही इनफॉर्मल लेटर आहे, कारण आभार मानताय तुम्ही शिक्षक आहे तुमचे, तर इनफॉर्मल लेटर आहे. 15 मे ते तुम्हाला ओळखतात चांगल्या प्रकारे. डेट लिहिताय तुम्ही 15 मे 2020. ओके. रिस्पेक्टेड सर, आदरणीय शिक्षक, I take this opportunity to thank you for my bottom of heart for whatever you have done for me and to improve my English skill. I take this opportunity, मला संधी मिळाली आहे तुमचे आभार मानण्याची माझ्या हृदयापासून. फॉर वॉट एव्हर, जे काही तुम्ही माझ्यासाठी केलं, यू हॅव डन फॉर मी अँड टू इम्प्रूव्ह माय इंग्लिश स्किल, आणि माझं इंग्लिश इम्प्रूव्ह होण्यासाठी जे तुम्ही काही केलं त्यासाठी मी काय करतोय तर आभार मानण्याची मला संधी इथे मिळाली आहे. आय थिंक वर्ड्स फेल मी टू एक्सप्रेस माय ग्रॅटिट्यूड, आणि मला असं वाटतं की माझे शब्द जे आहेत ते कमी पडतील तुमचे आभार मानण्यासाठी. सर, वेन आय सॉ धिस न्यू बुक फॉर द फर्स्ट टाईम, जेव्हा मी पहिलं पुस्तक बघितलं, पहिलं म्हणजे कुठलं 9वीचं पुस्तक बघितलं ज्यावेळेस, आय वॉज वरीड ॲज आय डिडंट अंडरस्टँड हाऊ टू स्टडी इट. त्यावेळेस मला काळजी वाटली की याचा मी अभ्यास कसा करणार, अँड इम्प्रूव्ह माय रायटिंग अँड स्पीकिंग स्किल, आणि मी माझी रायटिंग स्किल असेल किंवा मग स्पीकिंग स्किल कशी इम्प्रूव्ह करणार. बट वाईल टेकिंग activities of every lesson poem, you not only boosted our courage but also made us confident to write and speak English fluently. परंतु प्रत्येक ॲक्टिव्हिटी घेताना, प्रत्येक धडा आणि लेसन समजून सांगताना तुम्ही आम्हाला काय केलं तर धैर्य दिलं, प्रेरणा दिली, कॉन्फिडन्स दिला. ओके. आत्मविश्वास आमच्या तुम्ही जागा केला इंग्लिश बोलण्यासाठी आणि इंग्लिश लिहिण्यासाठी. वाईल टेकिंग ॲक्टिव्हिटीज, ज्यावेळेस तुम्ही ॲक्टिव्हिटी घेत होता, यू गेव अपॉर्च्युनिटी टू एव्हरीवन, तुम्ही सर्वांना संधी दिली, सो दॅट वी कुड थिंक, इमॅजिन अँड एक्सप्रेस, त्यामुळे आम्ही काय करू शकलो तर विचार करू शकलो, कल्पना करू शकलो आणि स्वतःला एक्सप्रेस करू शकलो. ॲट द सेम टाईम, आणि त्याच वेळेस टेकिंग ॲक्टिव्हिटीज बेस्ड ऑन व्होकॅबलरी अँड ग्रामर, यू लेड अ गुड फाउंडेशन ऑफ इट, आणि तुम्ही ज्या काही ॲक्टिव्हिटीज घेतल्या ग्रामरच्या आणि व्होकॅबलरीच्या, त्यामुळे चांगल्या प्रकारे पायासुद्धा नीट झाला, आमचा सर्वांचा पाया भरला गेला. नाऊ each and every student of our class wish to learn English on their own. And now each and every student, जो आपल्या क्लासचा प्रत्येक मुलगा आहे तो आता काय करतो तर चांगल्या प्रकारे स्वतः इंग्लिश शिकत आहे. यू क्रिएटेड इंटरेस्ट इन लर्निंग द लँग्वेज, तुम्ही काय केलं तर एक इंटरेस्ट क्रिएट केला इंग्लिश लँग्वेज किंवा मग लँग्वेज शिकण्याचा. आय एम रिअली प्राऊड टू से दॅट थ्रू आउट द जर्नी ऑफ माय लाईफ आय विल बी थँकफुल फॉर युअर एफर्ट्स टेकन फॉर द डेव्हलपमेंट ऑफ आवर लँग्वेज. आय एम रिअली प्राऊड ऑफ, मला निश्चित अभिमान आहे, मी निश्चित अभिमानाने सांगतो आहे की थ्रू आउट द जर्नी ऑफ माय लाईफ, माझ्या पूर्ण आयुष्यभरामध्ये आय विल बी थँकफुल फॉर युअर एफर्ट्स टेकन फॉर द डेव्हलपमेंट ऑफ आवर लँग्वेज, आणि मी तुमचे कसं असणार आहे, आभारी असणार आहे की जी काही तुम्ही एफर्ट्स घेतले, परिश्रम घेतले आमच्या लँग्वेज डेव्हलपमेंटसाठी, त्याबद्दल. आय एम शुअर ओनली बिकॉज ऑफ युअर सपोर्ट अँड हेल्प आय कॅन नाव स्पीक अँड राईट इंग्लिश फ्लुएंटली. मला खात्री आहे की फक्त तुमच्या या सपोर्टमुळे आणि तुमच्या मदतीमुळे मी आज काय करू शकतो आहे तर इंग्लिश चांगल्या प्रकारे लिहू शकत आहे आणि बोलू शकत आहे. थँक्यू फॉर युअर गायडन्स यू हॅव गिवन थ्रू आउट द इयर, तुम्ही जे काय आम्हाला गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो आहे, जे तुम्ही वर्षभर आम्हाला गायडन्स केलं, मार्गदर्शन केलं त्याबद्दल. अँड फॉर मेकिंग इट सो वंडरफुल. आय विल फॉर एव्हर बी ऑब्लिज टू यू, मी तुमचा नेहमी काय असेल तर कृतज्ञ असेल, किंवा मग आपण त्याला काय म्हणू शकतो, मी नेहमी तुमचा कसं असणार आहे, आभारी असणार आहे. युअर्स ऑबिडेंटली, तुमचा आज्ञाधारक XYZ, म्हणजे तुमचं नाव इथे तुम्हाला द्यायचं आहे. पुढचा प्रश्न आहे 7. राईट अ शॉर्ट नोट ऑन युअर मदर टंग अँड द अटेम्प्ट यू मेक टू स्टडी इट वेल. तुमच्या मदर टंगबद्दल तुम्हाला एक शॉर्ट नोट लिहायची आणि काय करायचं तर यू अँड द अटेम्प्ट यू मेक टू स्टडी वेल, आणि कशा प्रकारे तुम्ही चांगला अभ्यास करता त्या लँग्वेजचा. माय मदर टंग इज मराठी, माझी मदर टंग मराठी आहे. इट इज स्पोकन ऑल ओव्हर महाराष्ट्र, आणि जवळपास सर्व महाराष्ट्रामध्ये ती बोलली जाते. कोकणी, मालवणी, अहिराणी, वराडी आर सम ऑफ द डायलेक्ट्स ऑफ मराठी, आणि हे काही डायलेक्ट्स आहेत मराठीचे. अकॉर्डिंग टू मेनी रायटर्स फिलॉसॉफर्स इट इज द मोस्ट ब्युटिफुल लँग्वेज इन इंडिया. बरेचसे जे काही फिलॉसॉफर आहेत, रायटर आहेत, त्यांच्या मतानुसार ही भारतातली सर्वात सुंदर अशी लँग्वेज आहे. आय लर्न इट फ्रॉम माय पॅरेंट्स, ग्रँडपॅरेंट्स, नेबर्स अँड माय मराठी टीचर. मी ही मराठी लँग्वेज आहे ती माझ्या पॅरेंट्सकडून, माझ्या आजोबांकडून, शेजाऱ्यांकडून आणि माझ्या मराठी टीचरांकडून मी शिकलो आहे. आय रीड अ लॉट ऑफ बुक्स इन्क्लुडिंग नोवेल्स ऑफ रिनाउड ऑथर्स इन मराठी.
मी बरेचसे पुस्तक वाचले आहेत. त्यामध्ये नावाजलेले जे काही रायटर असतील, ऑथर असतील, लेखक, त्यांनी लिहिलेले काही मराठीच्या कादंबऱ्या आहेत त्यासुद्धा मी वाचलेल्या आहेत. पीपल से मराठी इज रिच इन इट्स लिटरेचर. लोक म्हणतात की मराठी काय तर श्रीमंत आहे तिच्या साहित्यामध्ये. बाय रीडिंग मराठी न्यूजपेपर मॅगझिन्स अँड बाय लिसनिंग मराठी न्यूज बुलेटिन्स आय इम्प्रूव्ह माय व्होकॅब्युलरी. मराठी न्यूजपेपर वाचून, मॅगझिन्स वाचून, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे मराठी न्यूज बुलेटिन बघून मी माझी व्होकॅब्युलरी म्हणजे माझे शब्द जे आहेत ते काय झाले तर इम्प्रूव्ह झालेले आहेत. अँड इवन द ब्युटी ऑफ स्ट्रक्चर. बिईंग माय मदर टंग आय हॅवंट टेकन एनी स्पेशल एफर्ट टू लर्न दिस लँग्वेज. क्वेश्चन नंबर 8 आहे बघा, काय दिलेलं आहे. राईट पॉईंट्स अँड काउंटर पॉईंट्स ऑन द फॉलोइंग टॉपिक्स. 2 टॉपिक्स दिले, त्याच्यावर तुम्हाला पॉईंट्स आणि काउंटर पॉईंट्स लिहायचे आहेत. पहिला आहे बघा, यू शूड स्टडी ऑल सब्जेक्ट्स इन युअर मदर टंग. आणि दुसरा आहे, यू मस्ट मेमराईज द रूल्स ऑफ ग्रामर. तर पहिला बघूया आन्सरमध्ये, यू शूड स्टडी ऑल सब्जेक्ट्स इन युअर मदर टंग. तुम्ही सर्व विषय जे आहेत ते तुमच्या भाषेत शिकले पाहिजेत. आन्सरमध्ये तुम्ही घेऊ शकता बघा, लँग्वेज इज अ सिम्बॉल दॅट रिफ्लेक्ट द कल्चर ऑफ वन्स कम्युनिटी अँड इथनिक आयडेंटिटी अँड स्पीकिंग इज in one's own mother tongue can create a sense of personal identity for the students across the globe. भाषा ही जी काय तर एक सिम्बॉल आहे, एक प्रतीक आहे कशाचं, जे काय करतं तुमचं कल्चर जे आहे तुमच्या कम्युनिटीचं किंवा तुमचं, त्याला काय करतं रिप्रेझेंट करण्याचं काम करत असतं. आणि तुमची इथनिक आयडेंटिटीसुद्धा त्यातून बाहेर येत असते. आणि जेव्हा तुम्ही एखादी भाषा बोलता स्वतःची मदर टंग बोलता, त्यातून काय होतं सर, तुम्हाला एक जो विद्यार्थी आहे एक त्याला एक आयडेंटिटी मिळते. कशा कुठे तर अक्रॉस द ग्लोबल म्हणजे पूर्ण जगामध्ये त्याच्या आयडेंटिटीमुळे, त्याच्या मदर टंगमुळे. वेन स्टुडंट्स डोंट अंडरस्टँड द इन्स्ट्रक्शन्स गिवन बाय द टीचर्स इन इंग्लिश दे लूज देअर कॉन्फिडन्स अँड दे आयदर चूज टू सिट सायलेंटली. जेव्हा विद्यार्थ्यांना काय होतं तर इन्स्ट्रक्शन कळत नाहीत, सूचना कळत नाही, जेव्हा त्यांचे शिक्षक त्यांना इंग्लिशमध्ये सूचना देतात, त्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स जो आहे, विश्वास जो आहे, आत्मविश्वास तो कमी होतो आणि ते सायलेंट होतात. इट लीड टू फ्रस्ट्रेशन. यातून काय होतं तर फ्रस्ट्रेशन निर्माण होतं. अँड अल्टिमेटली फेल्युअर अँड स्कूल ड्रॉप आउट. आणि यामुळे कुठंतरी फेल्युअर त्यांच्या आयुष्यात येतं, अपयश त्यांच्या आयुष्यात येतं आणि याच्यामुळे ती शाळा सोडत असतात. काउंटर पॉईंटमध्ये तुम्ही लिहू शकता बघा, इंडिया इज अ कंट्री विथ टू मेनी लँग्वेजेस विथ सम बिईंग स्टेट स्पेसिफिक अँड हिंदी बिईंग द नॅशनल लँग्वेज. इंडिया जे आहे, भारतामध्ये आपला असं कंट्री दिसते की तिथं बऱ्याचशा लँग्वेजेस आहेत ज्या स्टेटच्या स्पेसिफिक लँग्वेज आहेत. महाराष्ट्रात जसं मराठी आहे, गुजरातचं गुजराती आहे, तशा प्रकारे हिंदी नॅशनल लँग्वेज आहे. इंग्लिश बिईंग अन इंटरनॅशनल लँग्वेज हॅज नाव बिकम लँग्वेज कनेक्टिंग द होल वर्ल्ड. इंग्लिश ही इंटरनॅशनल लँग्वेज असल्यामुळे ती काय तर पूर्ण जगाला भारतासोबत कनेक्ट करत आहे. ऑन दी अदर हँड वी हॅव अवर मदर टंग विच टीच द किड्स अबाउट अवर कल्चर अँड अबाउट अवर पास्ट. आणि या उलट आपली जी मातृभाषा आहे त्यातून काय मुलांना काय शिकवलं जातं तर आपलं कल्चर, संस्कृती ज्याला आपण म्हणतो, आणि आपलं भूतकाळ जो आहे तो आपण शिकवू शकतो. इफ द इन्स्ट्रक्शन्स आर गिवन इन मदर टंग देन द क्वेश्चन अरायझेस. जर इन्स्ट्रक्शन्स, सूचना जर मदर टंगमध्ये दिल्या गेल्या तर प्रश्न निर्माण होतो की हाऊ विल दे कॉप अप विथ इंग्लिश लेटर ऑन. तर ते इंग्लिशमध्ये ते कशा प्रकारे कॉप अप करणार किंवा मग कसं स्वतःला सांभाळणार नंतर भविष्यामध्ये. द एज्युकेशनलिस्ट अँड पॉलिसी मेकर्स नीड टू गिव्ह इट अ थॉट. आणि एज्युकेशनलिस्ट असतील किंवा पॉलिसी मेकर असतील त्यांना यावर विचार करायला हवा. पुढचा, यू मस्ट मेमराईज द रूल्स ऑफ ग्रामर. तुम्ही काय केलं पाहिजे तर ग्रामरचे रूल्स लक्षात ठेवले पाहिजेत किंवा पाठ केले पाहिजेत. पॉईंट्समध्ये तुम्ही लिहू शकता बघा, लँग्वेज इज द बेस ऑफ ऑलमोस्ट एव्हरीथिंग वी डू ॲज ह्युमन बिईंग. लँग्वेज ही काय तर सर्व काय आहे ॲज अ ह्युमन बिईंग म्हणून जे काय आपण काम करतो ते सांगण्यासाठी. वी कॅनॉट कम्युनिकेट विदाउट लँग्वेज. आपण लँग्वेजशिवाय संवाद साधू शकत नाही. इफ वी वॉन्ट टू अंडरस्टँड लिंग्विस्टिक डायमेन्शन of our existence we need to learn the rules and regulations of grammar as it is fundamental organizing principle of language. If we want to understand linguistic dimensions, जर आपल्याला linguistic dimensions समजून घ्यायचे असतील, we need to learn the rules and regulation. आपल्याला काय गरज आहे तर रूल्स अँड रेग्युलेशन, नियम असतील ग्रामरचे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे किंवा मग फंडामेंटल थिंग आहे, ती प्रिन्सिपल आहे कशाचं, लँग्वेजचं. एक पाया असतो कुठल्याही लँग्वेजचा, ते म्हणजे काय तर रूल्स अँड रेग्युलेशन समजून घेणं ग्रामरचं म्हणजे व्याकरणाचं. इट हॅज बीन ऑब्झर्व दॅट द एक्सप्लिसिट टीचिंग ऑफ ग्रामर रूल्स लीड टू बेटर लर्निंग अँड अंडरस्टँडिंग अँड दिस लास्ट ओव्हर टाईम. असं लक्षात आलं आहे, असं निदर्शनास आलं आहे की एक्सप्लिसिट म्हणजे स्पष्ट जी टीचिंग होती ग्रामरची, ज्यामध्ये रूल्स वगैरे सांगितले जातात, त्यामधून काय होतं तर बेस्ट लर्निंग आणि अंडरस्टँडिंग होत असते आणि ती लास्ट शेवटपर्यंत ते असतं. लर्निंग अबाउट ग्रामर प्रोव्हाइड्स बेसिक नॉलेज फॉर लर्निंग अदर लँग्वेजेस. लर्निंग अबाउट ग्रामर,
ग्रामर म्हणजे व्याकरण शिकवल्यामुळे काय होतं तर प्रोव्हाइड्स बेसिक नॉलेज. यातून बेसिक नॉलेज मुलांना मिळतं अबाउट लर्निंग लँग्वेज. कशाबद्दल तर भाषा शिकण्याबद्दल. काउंटर पॉईंटमध्ये तुम्ही टाकू शकता बघा, द डिफरन्स बिटवीन लिटरेचर अँड एज्युकेशन एज्युकेटेड पर्सन इज दॅट अन एज्युकेटेड पर्सन नोज टू रीड अँड राईट. लिटरेट आणि एज्युकेटेड जे पर्सन आहे त्यातनी काय डिफरन्स असतो तर एज्युकेटेड पर्सन असतो त्याला काय समजतं की रीड आणि राईट कसं केलं जावं हे त्याला समजतं. एनीवन हू नोज टू रीड अँड राईट्स ग्रामर, एखादी व्यक्ती आहे ज्याला वाचणं आणि ग्रामर योग्य पद्धतीने लिहिता येतं. इट इज अ पार्ट ऑफ लर्निंग लँग्वेज. हाही लँग्वेजचा लर्निंगचा म्हणजे शिकण्याचा भाग आहे. वाय टू टेक इट अप ॲज अ सेपरेट थिंग टू लर्न अँड ॲड टू द स्ट्रेस लेवल ऑफ द स्टुडंट्स. सेकंड पॉईंट आहे, लँग्वेज इज अ मीन ऑफ कम्युनिकेशन. पीपल हॅव बीन कम्युनिकेटिंग विथ इच अदर फॉर एजेस. लँग्वेज काय तरी कम्युनिकेशन म्हणजे संवादाचं माध्यम आहे आणि लोक जे आहेत ते कम्युनिकेट करतात, संवाद साधतात एकमेकांसोबत फॉर एजेस. बरेच दिवसापासून म्हणजे खूप काळापासून हे असं चालू आहे. फंक्शनल ग्रामर इज स्टील ॲक्सेप्टेबल बट लर्निंग रूल्स लुक लाईक वेस्टेज ऑफ टाईम अँड एनर्जी. फंक्शनल ग्रामर हे ॲक्सेप्टेबल आहे परंतु रूल्स लर्न करणं त्या ग्रामरचे आता काय या गोष्टीला काय गृहीत धरलं जातं तर वेस्टेज ऑफ टाईम म्हणजे वेळ वाया जाणं किंवा एनर्जी वाया जाणं असलाच तो एक प्रकार समजला जातो. देर आर प्रोज अँड कॉन्स ऑफ एव्हरीथिंग. प्रत्येक गोष्टीला चांगल्या आणि वाईट गोष्टी असतात. सो इज ऑफ लर्निंग ग्रामर रूल्स आय थिंक ॲट लीस्ट द बेसिक ग्रामर शुड बी टॉट टिल प्रायमरी लेवल. मला असं वाटतं की बेसिक ग्रामर जे असेल मूलभूत ग्रामर ज्याला आपण म्हणतो ते कमीत कमी प्रायमरी लेवलला शिकवलं जावं. अँड देन वी कॅन शिफ्ट टू फंक्शनल ग्रामर आणि त्यानंतर आपण फंक्शनल ग्रामरकडे वळणार आहोत. प्रश्न क्रमांक 9 आहे, वाय फ्रान्स सॅड. फ्रान्स जो होता तो का बरं सॅड होता, दुःखी होता. वेन फ्रान्स केम टू नो दॅट मिस्टर हॅमल वॉज लिव्हिंग. जेव्हा फ्रान्सला कळालं की मिस्टर हॅमल जे आहेत ते काय होतात तर सोडून जात आहेत शाळा. ही रिअलाइज दॅट ही हॅड नॉट लर्न अ सिंगल वर्ड ऑफ फ्रान्स. त्यावेळेस त्याला रिअलाइज झालं की तो एक शब्दसुद्धा फ्रेंच भाषेत शिकला नव्हता. हिज ओन लँग्वेज स्वतःच्या लँग्वेजमध्ये. अँड नाव दे विल स्टार्ट टीचिंग जर्मन. आणि आता काय होणार होतं तर ते जर्मन शिकणार होते. व्हॉट शुड पीपल नेवर लूज इवन वेन दे लूज फ्रीडम. स्वातंत्र्य गमावलं तरी देखील लोकांनी कोणत्या गोष्टी गमावता कामा नाहीत. इवन वेन द पीपल लूज देअर फ्रीडम दे शूड नॉट लूज देअर ओन लँग्वेज. जरी लोकांनी काय केलं स्वातंत्र्य गमावलं तरी त्यांनी त्यांची लँग्वेज गमावता कामा नाही. इथे जो आपला हा चॅप्टर आहे द लास्ट लेसन, या लास्ट लेसन या धड्याचे सर्व क्वेश्चन आन्सर्स म्हणजे त्यामध्ये वॉर्मिंग अप असेल किंवा मग आणखीन मार्जिन क्वेश्चन असतील, त्याचबरोबर इंग्लिश वर्कशॉप असेल, हे सगळे प्रश्नोत्तर आपले काय झाले तर डिस्कस झालेले आहेत. इथं इयत्ता 9चं पूर्ण पुस्तक संपून जातं आहे. ग्रामर आणि चॅप्टरसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, त्यावर जाऊन तुम्ही सर्व चॅप्टर्स अभ्यासू शकता, त्यांचे प्रश्न उत्तर तुम्ही समजून घेऊ शकता. त्याचबरोबर इंग्लिश ग्रामरसुद्धा तुम्ही समजून घेऊ शकता. ओके, चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे यूट्यूब चॅनल. इयत्ता 10वीसाठी सुद्धा आपलंच यूट्यूब चॅनल तुम्ही फॉलो करावं अशी अपेक्षा आहे. इयत्ता 10वी म्हणजे इयत्ता 8वीपासून तर 12वीपर्यंत मी व्हिडिओ बनवले आहेत. तर पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही आपल्याच चॅनलवरून इयत्ता 10वीचे व्हिडिओ समजून घ्यावेत अशी मी अपेक्षा करतो. चला तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. मग बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे आपलं यूट्यूब चॅनल. तोपर्यंत थँक्यू अँड टेक केअर.